हॅलो फ्रेंड, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी झणझणीत अशी चिकन करीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। येथे मी अर्धा किलो चिकन 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे। आता चिकनला मॅरिनेशन करून घेऊ। यामध्ये मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि आलं आणि लसूणची पेस्ट ही 2 चमचे घालून घेत आहे। आणि अर्धा लिंबूचा रस घालून घेऊ। हळद, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट आणि लिंबू हे सर्व चिकनमध्ये छान मिक्स करून घेऊ। याला मी आता 15 मिनिटे मॅरिनेशन करण्यासाठी ठेवणार आहे। तोपर्यंत चिकनसाठी लागणारा मसाला काय काय घेतलेला आहे ते पाहूया। येथे मी अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या 15 घेतलेल्या आहेत। कोथिंबीर, 1 चमचा शहाजिरे, 15-16 लसणाच्या पाकळ्या आणि आलं हे आणि 2 कांदे भाजून घेतले आहेत। आता हा सर्व मसाला आपण तेलामध्ये परतून घेऊ। बघू शकता येथे मी सर्व मसाला तेलामध्ये छान भाजून घेतला आहे। आता याची फाईन पेस्ट तयार करून घेऊ। कुकर गरम झाला आहे। यामध्ये मी 1 पळी तेल घालून घेतलेलं आहे। कोथिंबीर, आता हे कोथिंबीर छान परतून घेऊया। यामध्ये मी 1 बारीक कट केलेला कांदा पण घालून घेत आहे। कांदा पण छान 2-3 मिनिट परतून घेऊ। कांदा लवकर शिजण्यासाठी यामध्ये मी थोडं मीठ घालून घेतलं आहे। आता यामध्ये मी बारीक कट करून घेतलेला 1 टोमॅटो घालून घेत आहे। हे पण 2-3 मिनिट छान परतून घेऊया। 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊ। हे पण 2-3 मिनिट छान परतून घेऊया। छान परतून घेतलं आहे। आता मॅरिनेशन करून घेतलेले चिकन घालून घेऊया। 5 मिनिटानंतर बघू शकता चिकनला छान पाणी सुटलेलं आहे। येथे मी गॅसवर एका साईडला गरम पाणी करून घेतलेलं आहे। आता ते पाणी यामध्ये घालून घेऊया। येथे मी 2 ग्लास पाणी घालून घेतले आहे। आता हे छान मिक्स करून येथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे। आता कुकरला झाकण लावून चिकन शिजवून घेऊ। मसाल्याची फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे। येथे मी कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि त्याची वाफ पण गेलेली आहे। आता आपण चिकन शिजलं का चेक करून घेऊ। बघू शकता चिकन छान शिजलेलं आहे। आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया। येथे मी 2 पळी तेल घालून घेत आहे। थोडी हळद, 2 चमचे चिकन मसाला आणि तयार करून घेतलेल्या मसाल्याची फाईन पेस्ट घालून घेऊया। हे 3-4 मिनिट छान मसाला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे। एक चमचा धने पावडर घालून घेऊ आणि 1 चमचा मीठ घालून घेऊया। मसाला जळू नये म्हणून यामध्ये मी 1 चमचा चिकन स्टॉक घालून घेत आहे। हे 2-3 मिनिट छान परतून घेऊया। मसाला मी येथे 3-4 मिनिट छान परतून घेतलेला आहे। आता यामध्ये चिकन घालून घेऊ। चिकन घातल्यावर आपल्याला मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे। आता यावर झाकण ठेवून देऊया। 2-3 मिनिट चिकन मसाल्यामध्ये छान परतून घेतलेला आहे। आता यामध्ये आपण चिकन स्टॉक घालून घेऊ। पाच मिनिटं भाजी उकळून घेऊ।
यामध्ये मी कसुरी मेथी घालून घेत आहे। 5 मिनिटं झालेली आहेत। भाजी छान उकळून घेतली आहे। आता गॅस बंद करून घेऊया। बघू शकता झणझणीत अशी चिकन करी आपली तयार आहे। खूप छान झालेली आहे। आता आपण सर्व करून घेऊ। चिकन करी खायला खूप टेस्टी झालेली आहे। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत।